कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पावसाने जोरदार सुरू झाले आहे. मान्सून किंवा पावसाने आज जिल्ह्यामध्ये सगळीकडे आपली हजेरी लावली आहे. मान्सून यावेळी लवकर येईल असा अंदाज सर्वांनी व्यक्त केला आहे. खरं म्हणजे 27 तारखेला केरळला मान्सून आल्यानंतर 2 तारीखपर्यंत जो सिंधुदुर्गात दाखल होईल असं म्हटलं आहे. तर त्यापूर्वी मान्सून पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आपण पाहू शकता आपण जिल्हा परिषद साधारणतः गडगडाट आणि विजांचा गडगडाट सुरू आहे. सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे हा उन्हाळा खूपच कडक होता आणि या कडक उन्हाळ्यानंतर हा जो पाऊस पडलेला आहे या पावसाने थोडी थंडाई जिल्ह्यामध्ये आणलेली आहे. त्यामुळे या पावसाचं संरक्षण करत आहे हवामानेश्वर तुम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.